हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ. याच्यामधला आहे बघा विषय तुमचा हे सामान्य ज्ञान व सामाजिक जाणीव अधिष्ठान अभ्यासक्रम. याच्यामधलं पुस्तक एक विज्ञान तंत्रज्ञान पर्यावरण आणि आरोग्य हे जे पुस्तक एक आहे याच्यातलं आपण पहिला पाठ बघणार आहोत. घटक पहिला तुमचं बघणार आहोत. त्याच्यातले काही एम सी क्यू टाईपचे प्रश्न आहेत, ते एम सी क्यू टाईपचे प्रश्न मी काढलेले आहे बाहेर, तेच आपण आज प्रॅक्टिस करून घेणार आहोत. बघा तुमचं जे धडा आहे याच्यामधला बघा, घटक एक संस्कृती धर्म आणि विज्ञान हे जो पाठ आहे या पाठामधलं काही एम सी क्यू प्रकारचे प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण इथं सराव करून घेणार आहोत. तर मग चला आपण सुरू करू या व्हिडिओला. बघा पहिला प्रश्न काय आहे, पुरे एम सी क्यू टाईपचेच प्रश्न आहेत आणि तुम्हाला एक्झाममध्ये सगळे पर्यायी प्रश्नच येणार आहेत एम सी क्यू टाईपचे. पहिला प्रश्न काय बघा, कल्चर हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे. कोणता शब्द, कल्चर हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे असा जर प्रश्न आला तर त्याचं ऑप्शन असते बघा लॅटिन भाषेतून. कल्चर हा कोणत्या भाषेतून आलेला शब्द आहे, हा लॅटिन भाषेमधून आलेला शब्द आहे, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा दुसरा प्रश्न बघू आपण, धर्म म्हणजे एखाद्या चिरंतन, हे बघा धर्म म्हणजे एखाद्या चिरंतन ईश्वरावर विश्वास. धर्म म्हणजे एखाद्या चिरंतन ईश्वरावर विश्वास ही कोणाची व्याख्या आहे. हे जे व्याख्या आहे ही व्याख्या कोणाची आहे असा प्रश्न आहे. व्याख्या कोणती आहे बघा, धर्म म्हणजे एखाद्या चिरंतन ईश्वरावर विश्वास ही व्याख्या आहे बघा जेम्स मार्टिन्यूची. कोणाची व्याख्या आहे, जेम्स मार्टिन्यूची. हे प्रश्न आला तर हे ऑप्शन लिहायचं जेम्स मार्टिन्यू. त्याच्यानंतरचं बघा प्रश्न कितीचा प्रश्न आपला, सिव्हिलायझेशन या शब्दाचा संबंध कशाशी येतो. हे जे सिव्हिलायझेशन हा शब्द आहे याचा ह्या शब्दाचा संबंध कशाशी येतो असं जर आलं तर हे कशाशी संबंध येतो म्हणून जर आलं तर सिव्हिलायझेशनचं, तर शहरी जीवनाशी त्याचा संबंध येतो. हे तुमचं पर्याय करेक्ट असणार. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहिजे असतील तर दुसऱ्या विषयाचे कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ते पण व्हिडिओ करून पाठवतो. त्याच्यानंतर बघूया आपण चौथा प्रश्न, आदिग्रंथ हा शीख संप्रदायाचा पवित्र ग्रंथ आहे. हे जे आदिग्रंथ आहे हा शीख संप्रदायाचा पवित्र ग्रंथ आहे. याच्यामध्येच एक प्रश्न तयार होऊ लागला बघा. जर तुम्हाला शीख संप्रदायाचा जर पवित्र ग्रंथ कोणता जर विचारला तर तुम्ही आदिग्रंथ असं लिहू शकता. त्याच्यानंतर काय म्हणलं हे पुढचं प्रश्नामध्येच काय पुढं त्याला काय म्हटले जाते. हे बघा आदिग्रंथ हा शीख संप्रदायाचा पवित्र ग्रंथ आहे आणि त्याला काय म्हटले जाते असा जर प्रश्न आला तर त्या ग्रंथाला काय म्हटले जाते, श्री गुरु ग्रंथ साहिब असे त्या ग्रंथाला म्हटले जाते. हे तुमचं पर्याय बरोबर असणार. त्याच्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे आपला, विवेकवादाची कशाच्या दृष्टिकोनाशी खूप जवळीक आहे. हे विवेकवादाची कशाच्या दृष्टिकोनाशी खूप जवळीक आहे. त्याचं आन्सर आहे बघा वैज्ञानिक दृष्टिकोनाशी खूप जवळीक आहे. कशाची, विवेकवादाची वैज्ञानिक दृष्टिकोनाशी खूप जवळीक आहे असं त्याचं उत्तर येते. त्याच्यानंतर बघू आपण सहावा प्रश्न आहे आपला, माणूस त्यांचे वर्तन समाज त्याची प्रगती अधोगती या साऱ्या वैज्ञानिक अभ्यास विज्ञानाच्या कोणत्या प्रकारात केला जातो. आता बघा प्रश्न काय म्हणते, माणूस त्यांचे वर्तन समाज त्यांची प्रगती अधोगती या साऱ्या वैज्ञानिक अभ्यास विज्ञानाच्या कोणत्या प्रकारात केला जातो. विज्ञानाच्या कोणत्या प्रकारात केला जातो हे जर आलं तर त्याचा आन्सर असते बघा मानव विज्ञान, मानविज्ञान. आता हे माणसाचं वर्तन माणसाचा समाज प्रगती हे जे अभ्यास आहे हे कोणत्या प्रकारात केला जातो असा जो प्रश्न आला तर लक्षात ठेवायचं मानव वैज्ञानिक, मानव विज्ञान, विज्ञान लिहिलं तरी चालते हां, मान विज्ञान. त्याच्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे आपला, सूर्यकेंद्र
सिद्धांताचा पुरस्कार कोणी केला? हे जे सूर्य केंद्र आहे या सिद्धांताचा पुरस्कार कोणी केला? हे जर आलं तर त्याचं उत्तर बघा, दोघांनी केला हे, कोपर्निकस व गॅलिलिओ हे दोघं मिसळून ह्या पुरस्कार के सूर्यकेंद्राचा सिद्धांताचा पुरस्कार केलेत. त्याच्यानंतर बघा, हिंदू धर्माचा धर्मग्रंथ कोणता? हे प्रश्न, तिन्ही पण प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. बघा, हिंदू धर्माचा ग्रंथ धर्मग्रंथ कोणता जर आला तर ते जे हिंदू धर्माचा ग्रंथ आहे धर्मग्रंथ वेद आहे. त्याच्यानंतर बघा, इस्लाम धर्माचा ग्रंथ कोणता? ते धर्मग्रंथ कोणता इस्लाम धर्माचा? इस्लाम धर्माचं आलं तर इस्लाम धर्माचा धर्मग्रंथ आहे कुराण. त्याच्यानंतर बौद्ध धर्माचा धर्मग्रंथ कोणता हे जर आलं तर बौद्ध धर्माचा आहे त्रिपिटक. हे जे तीन धर्मग्रंथ आहेत हे लक्षात ठेवा तुम्ही, तिन्हीपैकी एक प्रश्न विचारू शकतो. हिंदूचं वेद, इस्लामचं कुराण, बौद्धाचं त्रिपिटक. त्याच्यानंतर बघा, मराठीतील धर्म हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? मराठीतील धर्म हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? हे बघा, कोणत्या भाषेतून आला हे धर्म हा शब्द कोणत्या भाषेतून आला असं प्रश्न आला तर त्याचं उत्तर असते मूळ संस्कृत भाषेतून. त्याच्यानंतर बघा, लास्ट प्रश्न आहे आपला, रिलिजन हा शब्द कोणत्या अर्थाने वापरला गेला? हे जे रिलिजन शब्द आहे हे कोणत्या अर्थाने वापरले गेला हे जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर असते धर्मप्रसदाय. काय असते? धर्मप्रसदाय. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणतं चाप कोणतं पुस्तक अवघड चाललं त्याच्यातले. जर एम सी क्यू तुम्हाला येत नसतील, प्रॅक्टिस होत नसतील, अभ्यास झाला नसेल तर मी तुम्हाला त्याचे एम सी क्यू काढून पाठवतो. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे मी अजून व्हिडिओ पाठवलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवतात.